नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण बटरस्कॉचच्या केकची रेसिपी बघणार आहे। पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे कॅरमेल क्रंच कसे करायचे ते सुद्धा या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे स्टेप बाय स्टेप बटरस्कॉचच्या केकची रेसिपी परफेक्ट पाहायला मिळेल। तर चला सर्वांनाच आवडणाऱ्या केकची रेसिपी बघूया। तर इथे 1 वाटी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेले। आता त्याच्यामध्ये 2 चमचे आपलं खायचं तेल टाकायचे। कोणतेही तेल, करडी, शेंगदाणा, सोयाबीन कोणतेही तेल टाकू शकता। तर 2 चमचे तेल टाकायचे आणि लागेल तसं पाणी ॲड करायचे। लगेच जास्तीचं पाणी ओतून बसायचं नाहीये, कारण ते पातळ होईल। पातळ झालं की तुमचा केकचा सत्यानाश होईल, म्हणून लागेल तसंच पाणी ॲड करायचे आणि ते मिश्रण एकसारख्या दिशेने हलवत राहायचे। त्याची दिशा बदलायची नाहीये। आपल्याला केक फ्लफी होण्यासाठी आपण एकाच दिशेने ते हलवायचे। तर इथे बटरस्कॉचचे इसेन्स वापरलेले 4 ते 5 थेंब वापरलेले तिथे अर्धा किलो केकसाठी। तर याचा कलर येत नाही, पण फ्लेवर खूप छान येतो। तर हे बघा, बघू शकता आपलं केकचं बेटर एकदम परफेक्ट तयार झालेले। तर अर्धा किलोचा केक असल्यामुळे हा मी अर्धा किलोचा टीन घेतलेला आहे। तर त्याला खालून साईडनं सगळीकडून तेल लावून घेतले ब्रशनी। तर त्याच्यावर आणखीन बटर पेपरही टाकून वरून परत तेल लावून घ्यायचे। बटर पेपर सरकू नये आणि खाली चिटकून राहू नये याच्यासाठी मी खालच्या साईडला पण तेल लावून घेतले। केक काढताना लगेच निघतो आपला बटर पेपर लावल्यामुळे। आता तर वरून सुद्धा आपल्याला सगळीकडून तेल लावायचे। तर आपलं प्रीमिक्स तयार केलेलं बेटर आहे, तर ते टीन मध्ये आता ओतून घ्यायचे। अशा प्रकारे बेटर ओतून झालेले आणि हा आता टीन टॅप करून घ्यायचा, जेणेकरून त्यातली एअर जर असेल त्याच्यातली पकडलेली तर ती निघून जाईल। आणि जेवढी एअर तुमची निघून जाईल तेवढा केक असं स्पॉन्जी होतो छान। तर इकडे गॅसवर मी कढई प्रीहीट करण्यासाठी 10 मिनिटं ठेवली होती। एकदम कडक तापलेली कढई आहे, तर त्याच्यात रिंग ठेवलेली, त्याच्यावर ते टीन केकचा केकचा एक 20-25 मिनिटं केक बेक होऊन द्यायचा आहे। 10 मिनिटे हाय फ्लेमवर आणि नंतरची 15 मिनिटे मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे केक होऊन द्यायचा आहे बेक। तर आपला केक झालेला आहे बघा, बघू शकता मस्त कलर आलेला आहे। आता तो आपल्या चाकूच्या साहाय्याने बघूया आपण केक झालाय का नाही। हे बघा, बघू शकता चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, दोन्ही साईडला चिपकलेलं नाहीये। तर इकडे गॅसवर आपण आता कॅरमेल क्रंच तयार करायचे। तर त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे। आता ते वितळून घेऊन थोडीशी वितळलेली आहे बघा आता ती। तर त्याच्यामध्ये मी बटर टाकते अर्धा चमचा। त्या बटरने कॅरमेल क्रंच दाताखाली म्हणजे आले तरी चिटकून राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला बटरचा वापर करायचा आहे। तर थोडेसे अर्धी वाटी ड्रायफ्रूट होते बारीक केलेले, काजू, बदाम, पिस्ता असे बारीक केलेले ड्रायफ्रूट आहे। तर ते टाकून त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं ते परतून घ्यायचे। ड्रायफ्रूट जास्त करपू द्यायचे नाही। जर कॅरमेलला जास्त कलर आला तर तुम्ही पुढची प्रोसेस गॅस बंद करून केली तरी चालेल। हे बघा, परतून झालेले आहेत। आता एक ताटली घेतलेली आहे स्टीलची, तर त्याला तेल लावून घेतले ऑलरेडी पहिले खाली। तर त्याच्यावर हे आपल्याला हे कॅरमेल ओतून द्यायचे। आता हे असंच मिश्रण थंड व्हायला ठेवायचे। तर मी गोल तयार करण्याचा प्रयत्न करत होते, पण वेगळाच नकाशा तयार झालेला आहे। बरं झाला, जाऊ देत। तर आता हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। तोपर्यंत इकडे केक थंड झालेला आहे, तर त्याच्या कडा आपण चाकूच्या साहाय्याने सुट्ट्या मोकळ्या करून घ्यायच्यात। कडा मोकळ्या करून झाल्यात। आता केक आपण त्याचा टीन पालता करून त्याच्यावर थोडेसे 2-3 धपके मारून आपला केक खाली पडलेला आहे बघा, बघू शकता मस्त केक झालेला आहे। आणि बटर पेपरवर काढून घ्यायचा बरं का तो, नाहीतर तसंच ठेवतात। अशा प्रकारे बटर पेपर काढून घेतलेला। आता केकला चाकूच्या साहाय्याने खाचा मारून घ्यायच्यात। आपल्याला 3 लेअरचा केक करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचे 3 भाग करायचे आहेत केकचे। तर चाकूच्या साहाय्याने एक लाईनमध्ये अशा नुसता खाचा मारून घ्यायचा स्टार्टला आपल्याला, आणि नंतर दोऱ्याच्या साहाय्याने आपण ते लेअर पाडून घ्यायच्यात। हो का, बघा, बघू शकता खाचेमध्ये दोरा घातलेला आहे आणि दोन्ही साईडने दोरा विरुद्ध दिशेने ओढून घेतलेला आहे। एकसारखी लेअर तयार होते, अजिबात म्हणजे वर खाली कमी जास्त होत नाही बघा, एकदम एकसारखी लेअर तयार झालेली। आता ही लेअर खाली ठेवून त्या केकच्या वरचा टोपीचा भाग पण आपल्याला तशाच प्रकारे कट करून घ्यायचा आहे। चाकूने एकसारखा लेवलमध्ये कट केला जात नाही बरं का, म्हणून मी दोऱ्याच्या साहाय्यानेच करून घेते शक्यतो।
हे बघा बघू शकता दोऱ्याच्या साहाय्याने मस्त कटिंग झालेलं आहे केकचं. त्याला 3 भाग तर झालेले आहेत. आपला टोपीचा भाग पण धरला आहे कारण तो पण जरा जाडसर असल्यामुळे आपण तोही तिसऱ्या भागात धरलेला आहे. तर 1 वाटी व्हिप क्रीम घेतलेली, मेजरमेंटच्या ज्या वाटीने आपण प्रीमिक्स घेतलं होतं त्याच वाटीने व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता बिटरने आपण ती व्हिप क्रीम फेटून घ्यायची. फेटतानाही एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटायची आहे बरं का, नाहीतर तुम्ही इकडून तिकडे करत बसला की व्हिप क्रीम फेटल्या जाणार नाही आणि ती पातळच राहील. तर हे बघा अशा पद्धतीने व्हिप क्रीम फेटून घ्यायची. तर थोडीशी व्हिप क्रीम फेटून झाल्यानंतर मी लेमन येल्लो कलर एक ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आपल्याला बटरस्कॉचचा केक करायचा आहे तर त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा येण्यासाठी, बटरस्कॉचचा कलर येण्यासाठी मी लेमन येल्लो कलर ॲड केलेला आहे आणि बटरस्कॉच इसेन्सही वापरले फ्लेवरसाठी. तर बघा बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. हे बघा व्हिप क्रीम बऱ्यापैकी आपली फेटून झालेली आहे. आता बघा बघू शकता तुम्ही व्हिप क्रीम एकदम छान परफेक्ट फेटलेली आहे. हे बघा एकदम उभी राहते, खाली पडत नाहीये, म्हणजे याचा अर्थ आपली व्हिप क्रीम छान फेटून झालेली आहे. तर तोपर्यंत कॅरमेल क्रंच पण आपल्या इकडे थंड झालेलं होतं. आता ते आपण छोटे छोटे तुकडे करून ते एका पिशवीत भरून ते बारीक करायचे. हे बघा छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि एका पिशवीत भरायची. पिशवी मी खूप शोधली बरं का ट्रान्सपरंटची, पण मला सापडली नव्हती म्हणून मी हीच घेतली. तर आता ठोंबेने त्याला वरती चांगले 2-4 दणके चांगले जोरात मारले तरी चालतील, बुगा होत नाही त्याचा जास्तीचा. हे बघा बघू शकता तुम्ही थोडा बुगा झाला आणि थोडंसं आणखी वरती थोडे मोठे मोठे कण राहिलेले. तर ते राहिलेले मोठे मोठे कण मी पुन्हा बारीक करून घेतलेत बरं का, तसेच वापरलेले नाही आहे केकमध्ये. तर इकडे केकच्या बेसला खाली व्हिप क्रीम लावून घेतली आहे. तर त्याच्यावर केकचा बेस ठेवलेला आहे आणि शुगर सिरप एक लावून घेतली आहे. तर 1 वाटी 1 फुलपात्र पाणी आणि 2 चमचे साखर असं शुगर सिरपचं प्रमाण आहे. आणि त्याच्यामध्ये बटरस्कॉच इसेन्स एक वापरलेलं आपण शुगर सिरपमध्ये, म्हणजे फ्लेवर बटरस्कॉचचाच येण्यासाठी. तर इथे व्हिप क्रीम लावून घेतली आहे बघा वरती मी परत स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्हिप क्रीम लावून घेतली. आणि कॅरमेल एक वापरले बरं का इथे मी. तर ते कसं तयार करायचं ते पण मी तुम्हाला नंतर एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर तेव्हा मी त्या व्हिडिओमध्ये सांगेन डिटेलमध्ये ते कसं तयार करायचं कॅरमेल. तर कॅरमेल पण व्हिप क्रीममध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे व्हिप क्रीमलाही टेस्ट छान येते. आणि कॅरमेल क्रंच एक वरून टाकलेले हो का, अशा पद्धतीने मी परत पुन्हा ते मोठे मोठे कण बारीक करून घेतलेत बरं का. तर आता वरच्या टोपीचा भाग एक मी मध्यभागी ठेवून त्याच्यावर शुगर सिरप टाकून घेते. पूर्ण थोडंसं ओलसर होईपर्यंत आपल्याला शुगर सिरप टाकायचं आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणताल यांनी दाखवलं थोडंसं मग आम्ही पण तेवढंच टाकतो 4-5 चमचे, तसं नाही. पूर्ण केकचा बेस ओला होईपर्यंत आपल्याला शुगर सिरप टाकायचं. तर दुसऱ्या लेअरला पण व्हिप क्रीम लावून घेतली आहे आणि कॅरमेलही टाकून आता त्या व्हिप क्रीममध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तसंच ठेवलं कॅरमेल तरी चालेल, पण व्हिप क्रीममध्ये आपण मिक्स केल्याने तो सगळीकडे फ्लेवर एकसारखा लागून जातो. तर इथे कॅरमेल क्रंच एक वापरलेले परत वरती. आणि लास्टचा शेवटचा भाग आपण उलटा करून वरच्या साईडला एक वापरलेला आहे. तर त्यालाही शुगर सिरप आणि व्हिप क्रीम अशा पद्धतीने लावून सेम प्रोसेसप्रमाणे करून घ्यायचे वरच्या साईडला. तर वरच्या साईडला आपण कॅरमेल वापरायचं नाही आहे बरं का लगेचच. आपल्याला आता तो केक सगळ्या साईडनं प्लेन करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने साईडनी पण आपल्याला त्या खाचेमध्ये राहिलेल्या खाचेमध्ये व्हिप क्रीम भरून प्लेन करून घ्यायचा आहे केक. तर तुम्ही याच्याऐवजी तुमचं ते बँकेचं ATM कार्ड, डेबिट कार्ड काय असेल बाद झालेलं जुनं वापरा बरं का. तर ते वापरलं तरी चालेल, म्हणजे त्याने पण केक छान प्लेन होतं बरं का. म्हणजे हेच पाहिजे केकसाठी म्हणून असं काही नाही आहे. तर हा बघा मोदक नोझल वापरले. मोदक नोझलने मी ही फुलं तयार केलेली आहे. ते शक्यतो बऱ्याच केकला मी मोदक नोझल्स वापरलेले. तर अशा पद्धतीने मी फुलं तयार केलेली आहेत. ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये व्हिप क्रीम भरून तर मोदक नोझल्सने मी फुलं काढलेली आहेत. तर कॅरमेल एक मी अशा पद्धतीने वरती फुलांवर टाकून घेतलेले आणि एक प्लास्टिकच्या चमच्याच्या साहाय्याने ही फुलांचा आकार दिलेला आहे बरं का त्याला. हे बघा बघू शकता अशा पद्धतीने फुलांचा आकार दिलेला आहे, म्हणजे पाकळ्यांचा आकार दिलेला आहे बरं का. हे बघा बघू शकता मस्त दिसतोय ना, छान गेटअप आलाय त्याला.
तर मधल्या भागालाही मी कॅरेमल टाकून ते पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे मधला भाग. आणि चमच्याच्या साहाय्यानेच बरं का, बाकीचे काही असं मला केकचंच या वस्तू लागतील त्या वस्तू लागतील असं काही केलेलं नाही आहे मी. त्या चमच्याच्या साहाय्यानेच कॅरेमल पण हे करून घेतलेले प्लेन. तर का कॅरेमल क्रंच बरोबर एक पाकळी सोडून दुसऱ्या पाकळीवर कॅरेमल क्रंच टाकून घेतलेले, म्हणजे आपल्याला वरची डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर हे पण मी चमच्याच्या साहाय्यानेच कॅरेमल पण बाजूनी मी त्याचे थोडेसे थेंब सोडलेत ओघळ येण्यासाठी केकवर. तर साईडनी पण कॅरेमल क्रंच एक टाकून घेतले केकला, म्हणजे लुक छान दिसण्यासाठी. आणि केकची बॉर्डर एक त्याच नोझलने केलेली आहे. तर अशा लंबूळ आकाराची बॉर्डर तयार केलेली आहे केकची व्हिप क्रीमने. ते बघू शकता मस्त असा. आणि गुलाब तयार करताना माझी क्रीम जरा मेल्ट झालेली होती, त्याच्यामुळे माझा गुलाब एवढा काही परफेक्ट आलेला नाही आहे. अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे. आणि थोडंसं डेकोरेशनसाठी शुगर बॉल्स एक छोटे छोटे वापरलेले आहेत. तर हॅपी बर्थडेचं स्टिकरही लावलेले आहेत. तर आपण कट करून बघूया तो कसा झाला आहे तो. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा. हे बघू शकता मस्त आपले केकला 3 लेयर आलेले आहेत. खूप छान केक तयार झालेला आहे. तोंडाला पाणी सुटेल असा